या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत श्रावणी अगरबत्ती। हरे कृष्ण, नमस्कार। गोवन वार्ता लाईव्ह या वाहिनीतर्फे मी श्याम रसिक दास घेऊन येतोय आपल्या समोर गीत गोविंद वार्ता गीतेची। कालच्या भागामध्ये आजपर्यंत आपण बघितलं श्लोक क्रमांक 20 पर्यंत, जोपर्यंत वी सॉ 6 रीजन्स, 6 कारण की ज्याच्यामुळे पांडवांची विजय ही निश्चित आहे। आपण बघितलं कसं हनुमानजी हे भगवंतांच्या इच्छेनुसार कार्य करतात आणि इज व्हेरी हॅपी टू गिव्ह द ड्रायव्हिंग पोझिशन ऑफ द वॉर टू अर्जुना। आणि आपण आपल्या जीवनासाठी एक फार महत्त्वाचा धडा घेतला की वी शुड ऑल बी रेडी टू रिनाउन्स आपला ॲक्टिव्ह रोल। दॅट इज व्हॉट इज भक्ती, दॅट इज व्हॉट इज लिव्हिंग, बिकॉज नोबडी इज इनडिस्पेन्सिबल। कोणीच नाही असं या जगामध्ये की ज्याच्याशिवाय गोष्टी चालणार नाहीत। आज आपण बघतो कहाणी में ट्विस्ट वाला मोड की व्हॉट हॅपन्ड की भगवद्गीता केम आउट। अर्जुनाने उच्चारलेले हे 3 श्लोक विच फॉर्म द बेसिस ऑफ भगवद्गीता's कमिंग आउट। वी हॅव श्लोका 21, 22 and 23। अध्याय 1 भगवद्गीता अर्जुन विषाद योग। अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापयमीच्युत यावदेतान् निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यं तस्मिन् रणसमुद्यमे योत्स्यमानान् वेक्षेऽहं य एतेऽत्र समागताः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रियचिकीर्षवः। अर्जुन म्हणाले, हे अच्युत, कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चल, म्हणजे येथे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित असलेल्या आणि ज्यांच्याबरोबर मला या भयंकर शस्त्र अस्त्र स्पर्धेमध्ये संघर्ष करायचा आहे त्या सर्व उपस्थितांना मी पाहू शकेन। धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला खुश करण्याच्या इच्छेने येथे लढण्यास आलेल्यांना मला पाहू दे। तो अर्जुन म्हणतात की सेनयोर उभयोर मध्ये, उभय 2, सो दोन्ही सेनांच्या मध्ये मला कृपया हे अच्युत उभे करा। का? यावद एता निरीक्षेहम, आय वॉन्ट टू हॅव एन अनालिसिस योद्धू कामान अवस्थितान, की मला बघायचं आहे की माझ्याबरोबर युद्ध करण्यासाठी आणि युद्धाची इच्छा ठेवणाऱ्या लोकांमध्ये कोण कोण आहेत। का? कैर्मया सह योद्धव्यम अस्मिन् रणसमुद्यमे, कोणाबरोबर मला युद्ध करायचं आहे? अरे हे जाणणं का महत्वाचं आहे? धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रियचिकीर्षव। धृतराष्ट्राचा पुत्र धार्तराष्ट्र दुर्योधन तो एवढा दुर्बुद्धी आहे। आत्तापर्यंत संपूर्ण जगाने बघितलंय त्यांनी आमच्यावर कसे अन्याय केलेत आणि आम्ही ते अन्याय सहन करत आलोय आणि ते सहन करून सुद्धा आम्हाला युद्धाची काही अपेक्षा नव्हती, आम्हाला युद्ध पाहिजे असं नाही आहे, पण ते आमच्यावर थोपलं जात आहे कारण हा दुर्बुद्धी धृतराष्ट्राचा पुत्र दुर्योधन इकडे आहे। आणि आम्ही तर 5 गावांमध्ये संतुष्ट होतो, पण आम्हाला तो सुई राहील एवढं भाग पण भूभाग देण्यासाठी तयार नाही। सो वी हॅव नो अदर रिसॉर्ट बट टू फाईट। एवढं होऊन सुद्धा त्याच्या बरोबर कोणीतरी आहे म्हणून तर तिकडे युद्ध करायला आलेला आहे। सो एवढा कोण आहे युद्ध होता वेळ जो धर्म अधर्म बघत नाही आणि अधर्मी दुर्योधनाला साथ देण्यासाठी अशा परिस्थितीमध्ये सुद्धा उभा राहतो।
एवढे प्रिय चिकीर्षव हू वॉन्ट्स टू बी इन सच गुड बुक्स ऑफ दुर्योधन दॅट दे आर रेडी टू बी विथ हिम इवन इन द ग्रेटेस्ट ट्रॅजेडी ऑफ अ वॉर. नाउ वॉर डज नॉट मीन दॅट ओ आय गो आय प्ले समथिंग अँड आय कम बॅक. वॉर मीन्स तुम्ही सकाळी गेला तुम्ही संध्याकाळी जिवंत असणार की नाही माहित नाही. सो दुर्योधनासाठी आपला जीव सुद्धा पणाला लावणारे हे कोण लोक आहेत हे मला बघायचं आहे. या श्लोकामध्ये अर्जुनाने भगवंतांना अच्युत म्हटलेलं आहे. अच्युत अर्थात जो आपल्या पोझिशन पासनं कधीही खाली येत नाही. वन हू डज नॉट फॉल डाऊन फ्रॉम वन्स पोझिशन ही इज कॉल्ड एज अच्युत. सो अर्जुन भगवंतांना अच्युत का म्हणतायत? कारण भगवंतांनी आत्तापर्यंत सगळीकडे पांडवांचा साथ दिलेला आहे. कुठं कुठं साथ दिलेला आहे? ज्यावेळी अगदी पहिले भीम आणि दुर्योधन छोटे होते, दुर्योधनाने भीमाला विष पाजलं होतं, त्यावेळी भीम जिवंत राहिले कारण भगवंतांची कृपा होती. ज्यावेळी लाक्षाग्रह दाह झाला त्यावेळी सुद्धा भगवंतांची कृपा, म्हणूनच विदुरांनी आणि भीष्मांनी त्यांना सांगितलं पहिलेपासून निघून जा इकडून, ते वाचले. ज्यावेळी द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं भगवंतांनी स्वतः पितांबर दिलं त्यामुळे ते वाचले. अज्ञात वनवासामध्ये दुर्वासा मुनी आणि 60,000 शिष्य त्यांचे घेऊन ते युधिष्ठिराकडे खायला गेले होते. त्यावेळी द्रौपदीनी अक्षपात्रातनं शेवटचा घास घेतला, तोंडात घातला, संपवला. तेवढ्यात दुर्वासा मुनी आले आणि आपल्याला माहिती आहे दुर्वासा मुनी कसे आहेत. येस, ही इज वॉकिंग अँड टॉकिंग अँगर. येस, चलते फिरते क्रोध है दुर्वासा मुनी. सो तिकडे भगवंतांनी त्यांचं रक्षण केलं. येस, सो हे सगळं बघून आपल्याला कळतंय की फायनली इट इज कृष्णा हू इज ऑर्केस्ट्रेटिंग एव्हरीथिंग. अँड इन वॉट एव्हर सिच्युएशन कृष्णा डज नॉट हेजिटेट टू प्रोव्हाइड हेल्प to his devotees. But interestingly, even though Krishna provided, भगवान अपने भक्तों को सारे प्रकार की सुविधाएं मुहैया करवाते रहे, फिर भी did it mean that it reduced the so-called suffering of Pandavas? No. भगवान पांडवों के साथ ही हैं, लेकिन इसका मतलब पांडव राजा बने क्या पहले ही दिन में? नहीं. So this is what is bhakti. A devotee is always with the Lord, but he does not expect that Lord will give him whatever he wants. अन्यथा महाभारत का मतलब ही नहीं है, रामायण का मतलब ही नहीं है. Just because Lord is with you, everything happens good and nothing happens bad. So this will encourage business mentality ना. कोई भगवान के साथ में भगवान की सेवा करने के लिए नहीं आएगा. अगर भगवान ऐसा करने लगे तो हर कोई मुझे क्या चाहिए उसी के लिए आएगा. भगवान ऐसा रिश्ता नहीं चाहते भक्तों के साथ में. यू शुड कम टू मी बिकॉज यू लव मी, नॉट बिकॉज आई विल गिव यू अ केयर फ्री लाइफ. नो. जय जगदीश हरे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का. इट्स अ गुड प्रेयर बट दिस इज नॉट अ हाईएस्ट प्रेयर. When I say Sukha Sampati Ghar Aave, Kashta Mite Tanka, Jai Jagdish Hare, I am still wanting something for my own sense gratification, and that is not the perfect standard of devotional service. So त्यामुळे भगवंतांना असे भक्त नको आहेत की जे त्यांच्याकडे काय येत आहेत की बाबा जीवनाच्या सगळ्या प्रॉब्लेमांना सुटका, एक कृष्णाचे भक्त व्हा. So then there is no love left. It is only give and take. यू डोंट लव अ बिझनेसमॅन. तुम्ही ज्यावेळी 100 रुपये घेऊन 1 किलो तांदूळ घेता कोणाकडनं, शॉपकीपरकडनं, ओ तुम्ही केवढे छान तांदूळ दिले मला, 100 रुपये घेतले म्हणून तर तांदूळ दिले, काय एवढं मोठं. यू डोंट लव अ बिझनेसमॅन फॉर व्हॉट ही इज गिव्हिंग यू बिकॉज यू हॅव गिव्हन हिम मनी.
सो कृष्णा ऑल्सो डज नॉट वॉन्ट दिस काइंड ऑफ रिलेशनशिप विथ हिज डिवोटीज. त्यामुळे भगवंत आपल्या भक्तांबरोबर नेहमी असतात, पण दॅट डज नॉट मीन दॅट हिज डिवोटीज डोंट सफर. याच संदर्भामध्ये समर्थ रामदास फार सुंदर लिहितात मनाच्या श्लोकांमध्ये. सदा सर्वदा देव सानिध्य आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. भगवंत नेहमी भक्तांच्या सानिध्यात आहेत, पण ते त्याला जे काही पाहिजे ते सगळं नक्कीच देत नाहीत. बिकॉज दॅट इज द रॉयल वे टू स्पॉइल समवन. Even in parenting seminars today, it is told the royal way to spoil your child is to give the child whatever he or she wants, whenever he or she wants. Then the child will never know compromise. Then the child will never know that things are tough. Outside world is there to eat you. Yes. So a good parent is not only someone who takes care of the child, but who prepares the child for the times to come when the child will become independent. त्यावेळी त्याने बरोबर निर्णय घेतले पाहिजेत अकॉर्डिंग टू कॅरेक्टर अँड संस्कृती. ही जी तयार करायची फाउंडेशन आहे, दॅट इज वॉट अ पेरेंट शुड डू. सिमिलरली कृष्णा ऑल्सो डज नॉट, ऑल्दो ही इज देअर, येस, ऑल्दो ही इज देअर. आपण बघतो श्रीमद भागवताच्या प्रथम स्कंदामध्ये 9 अध्यायामध्ये भीष्मदेवांचं महाप्रयाण. तिकडे भीष्मदेव म्हणतात, अरे तू स्वतः धर्मराज आहेस, भगवंत कृष्ण स्वतः आहेत, अर्जुन सारखा योद्धा आहे, आणि तरी तुम्हाला या जीवनामध्ये इतके दुःख आणि इतके कष्ट सहन करावे लागले. याला भगवंतांची इच्छा नाही तर काय म्हणणार. भगवंत आहेत, धर्मराज, जिकडे भगवंत आहेत तिकडे धर्म आहे, आणि जिकडे भगवंत आहेत तिकडे श्री पण आहे, वैभव, ऐश्वर्य. सो धर्म इज रिप्रेझेंटेड बाय धर्मराज अँड श्री इज रिप्रेझेंटेड बाय अर्जुन, आणि प्लस दोघांचे स्वामी भगवंत. हे सगळे असताना ही गडबडच चालली होती पांडवांच्या जीवनामध्ये. सो दिस इज व्हॉट वी हॅव टू अंडरस्टँड. अ डिवोटी ऑफ लॉर्ड डज नॉट मीन दॅट आय बिकम फ्री फ्रॉम एव्हरीथिंग. काही नाही होणार, नाही. जीवनामध्ये प्रॉब्लेम्स येणार, पण त्या प्रॉब्लेम्स बरोबर निघण्याचं बळही भगवंत देणार. सो अ डिवोटी नेवर प्रेज टू द लॉर्ड दॅट आय डोंट वॉन्ट डिफिकल्टीज. अ डिवोटी प्रेज, even if you give me difficulties, give me the strength to overcome them with the right consciousness, and let me never forget you. This is what a devotee prays. भक्त बनना ये सांसारिक कठिनाइयों से उभरने के लिए, या यार ऐसा नहीं है. भक्त कठिनाइयों को वेलकम करता है. भक्ति विनोद ठाकुर हमारे एक वैष्णवाचार्य कहते हैं, तुम्हारे सेवाएं होय जो तो दुख, सेव तो परम सुख. यस, सेवा, सेवा सुख दुःख परम संपद. सेवामध्ये सुखही येणार, दुःखही येणार. दॅट इज द ग्लोरी ऑफ सेवा. येस. सो समटाइम्स गुड, समटाइम्स बॅड, ऑल एक्सपिरियन्सेस विल कम, अँड वी शुड बी रेडी टू बी ग्रेटफुल टू कृष्ण. भगवंतांकडे अगदी कृपा मागायची. तुमच्या सेवेतनं कधी बाहेर नको जाऊ दे, तुमच्या श्रीचरण कमलांना कधी मी विसरू नको दे. बाकी मग जे काय पाहिजे करा. येस, हे फार महत्वाचं आहे. म्हणून भगवंत अच्युत आहेत आणि त्यांचे भक्तही अच्युत आहेत. आपल्याला भगवंतांच्या अशा अच्युत भक्तासारखं व्हायचं आहे. एक अच्युत भक्त व्हायचं आहे, जो भगवंतांचे चरण कमळ कधीच सोडणार नाहीत. थँक्यू व्हेरी मच. मी श्याम रसिकदास, गीत गोविंद, वार्ता गीतेची पुढच्या भागामध्ये आपण बघू की ज्यावेळी अर्जुनाने अशी इच्छा दाखवली, भगवंत काय म्हणाले. सो नेक्स्ट एपिसोड वी विल हॅव कृष्णा स्पीकिंग फर्स्ट वर्ड्स. दोन एपिसोड्स पहिले आपण बघितलं कृष्णाज एंट्री, अँड नाव विल हॅव कृष्णा स्पीकिंग फर्स्ट वर्ड्स इन भगवद्गीता. आमच्याबरोबर सोबत रहा. खूप खूप धन्यवाद. हरे कृष्ण.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते श्रावणी अगरबत्ती.